मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड. राव माझे पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा. रावांचे प्रेम राख रुपये तोळा. रावांचे प्रेम लाख रुपये तोळा. तिळाच्या लाडू सोबत देते काटेरी हलवा. तिळाच्या लाडू सोबत देते काटेरी हलवा. रावाचे नाव घेते त्यांना लवकर बोलवा. आकाशात दिसतोय पतंगाचा वेगवेगळा रंग. आकाशात दिसतोय पतंगाचा वेगवेगळा रंग. राव हवेत मला 7 जन्मासाठी संग. तिळगुळाचा स्वाद. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर. रावांमुळे आली आयुष्यात सुखाची बहर. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा. रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व. रावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व. तिळासारखा स्नेह. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. रावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी. सूर्याची राशी बदलेल तुमचे भविष्य. सूर्याची राशी बदलेल तुमचे भविष्य. रावांमुळे बदललेलं माझे आयुष्य. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी. नेहमी खुश राहो रावांसोबत आमची जोडी. नाही मोठेपणाची अपेक्षा नाही दौलताची इच्छा. नाही मोठेपणाची अपेक्षा नाही दौलतांची इच्छा. रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. आई वडिलांसारखी माया. आई वडिलांसारखी माया असते कोणाला. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या क्षणाला. तिळगुळ आणि लाडूचे करूया तोंड गोड. थांबा पुन्हा ऐका. तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड. रावांना अशीच असू दे दोन्ही परिवाराची ओढ. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रामायण महाभारतात सर्वांनी बघितले असतील बाण. रावांचे नाव घेते त्यांच्या संक्रांतीचा वाण. रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण. पुन्हा एकदा ऐकूया. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास. रावांचे नाव घेते आयुष्यभर असून त्यांचा सहवास. भावनात जन्मली कल्पना. भावनात जन्मली कल्पना. फूल गुंफिले शब्दांचे. रावांचे नाव घेते मन राखून सर्वांचे. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून. रावांसोबत सर्व सण साजरे करेन आजपासून. आईच्या हाताचे तिळाचे लाडू. आईच्या हाताचे तिळाचे लाडू खायला येते खूप मज्जा. रावांचे नाव घ्यायला मला नाही वाटत लज्जा. ठीक आहे. आज मकर संक्रांत म्हणू. आज मकर संक्रांत म्हणू. मी आले नटून.
आणि रावांसोबत मी अशी आमची जोडी दिसते सर्वात उठून. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान. रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण. छान आहे ना, मजेदार. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. तिळगुळ दिल्या घेतल्याने जातो नात्यातला कडूपणा. रावांची सौभाग्यवती म्हणून मिरवण्यात मला वाटतो मोठेपणा. माहेरच्या मायेला नाही कशाची सर. रावांच्या सहवासात न वाटे कसली कसर. थांबा, शेवटपर्यंत अजून खूप खूप मस्त आहेत. आज मकर संक्रांत म्हणून जेवण केलं आहे गोड गोड गोड. रावांनी मला आज मकर संक्रांत म्हणून जेवण केली आहे गोड. रावांची आहे मला फार ओढ. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. रावांचे नाव घेते सर्वांनी कान डोळे खोला. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात. रावांचे नाव घेते सवासणीच्या मेळ्यात. लग्नानंतर आज आहे माझी पहिली संक्रांत. रावांचे नाव घेते सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान. रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण. रावांचे नाव घेत आहे ऐका गुपचूप सर्वजण. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. रावांचे नाव घेते वाटते तिळगुळ. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य मला. तिळाची माया गुळाची जोडी. परमेश्वर सुखी ठेव माझी रावांसोबतची जोडी. मराठमोळे सण आहेत किती छान. रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. गुळाने येतो लाडूला गोडवा. रावांचे नाव घेते आज सर्वांना संक्रांतीला बोलवा. मकर संक्रांत हा पोंगल म्हणून देखील केला जातो साजरा. रावांचा मला आवडतो चेहरा लाजरा. तिळाचा लाडू खायला येते मज्जा. रावांनी केला माझ्या मनावर कब्जा. संक्रांतीच्या दिवशी महिला जमल्या हळदी कुंकवाला. रावांचे नाव घेऊन आली मी तुमच्या स्वागताला. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडवण्याची आहे प्रथा. रावांसोबत पूजेला बसून वाचते मी सत्यनारायणची कथा. मकर संक्रांतीला गंगेत स्नान करून धुवो सारे दुःख. रावांच्या जीवनात नेहमी असू दे सुख. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. रावांच्या मागे 7 जन्म अशीच घेईन मी गिरकी.
तर धन्यवाद मित्रांनो. धन्यवाद मैत्रिणींनो. तुम्हाला जर उखाणे आवडले असतील तर प्लीज